मी श्रुतीच मेजवानीमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत रगडा पॅटीस. तर चला पाहूया. आता याला स्मॅश केलेलं आहे. आपण आता त्यातच टाकूया लाल मसाला, चवीप्रमाणे मीठ, थोडी हळद आणि आपण हे जिरं आणि धण्याची पावडर. आपण अगर तुमचं पोटॅटो जास्तच पातळ असेल तर आपण त्यात टाकूया थोडंसं ब्रेड. आपण मिक्स करूया. आता तुम्ही बॉइल केलेले पोटॅटो पातळ असतील तर तुम्ही ब्रेड टाका, त्याने चांगला घट्ट होईल बघा. आणि ह्याच्यानी पॅटीस नीट बनतील, तुटणार नाही. याची टिक्की बनवूया. याला जाडच ठेवायचं. आपण गॅस ऑन केलेला आहे. तेल तापायला ठेवूया. मग त्यानंतर आपण शॅलो फ्राय करून घेऊया. आपण डायरेक्ट टिक्की टाकून घेऊया. आता हे झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. हा पॅटीस आता रेडी आहे. आता आपण सर्व करूया. हा रगडा, त्याबरोबर आपण रगडा टाकूया. आपण टाकूया पुदिन्याची चटणी. त्याचबरोबर टाकूया आपण लसूण आणि लाल मिरचीची चटणी. त्याचबरोबर आपण गोड चटणी टाकूया खजूरची. आणि आता आपण टाकूया पाणीपुरीची चटणी, पाणीपुरीचं पाणी. तीच ती खजूरची चटणी जी आपण पाणीपुरीला वापरलेली. आता आपण टाकूया पाणीपुरीची तिखटवाली पाणी. आपण टाकूया कांदा,
त्याचबरोबर आपण टाकूया कोथिंबीर. आणि आता आपण टाकूया शेव. आता आपण टाकूया चाट मसाला. त्याचबरोबर टाकूया आपण एकदम थोडंसं लिंबू. आता आपला रगडा पॅटीस रेडी आहे. तुम्ही पण ट्राय करून बघा. आय होप की तुम्हाला पण खूप खूप आवडेल. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय, सी यू सून.